पर्या, तुझी एखादी प्रेमंगाची स्टोरी हा? लेटेस्ट लेटेस्ट दिवस सावंतवाडी. काय सांगतो? मुंबईत नामाका बसून झालं ओली मरे. मी मस्त बसलेले आणि अचानक एक म्हातारी इले रे आणि दादासाठी भांडूप लागले माझ्या वांगडा. मी पण भांडूप लागले जोर जोरात. मग अचानक आवाज दिलो, ओ तुमचं वय बघा, आई बाबा तुम्ही बसा. मी आवाजाच्या दिशेने बघले, आवाज मृदू वाटलो आणि चेहरे बघलो तर मी ते कांती. मग माझं मन असं हायला रे म्हातारीक बघून. मग मी जागा दिली त्यांना बसूक. मगे आमचा प्रवास सुरू झालो. वाटेत समोसे दिले, समोसे घेतले सगळ्यांका. वाटेत भूक दिलो आणि तिच्या हातात स्पर्श झालो मरे. मी लाजून चूर चूर आणि डोळ्यावर बसलेल्या पोरांनी अंधारामध्ये सुरू केली. मगे काय तिने बघल्यावरती मी लाजून चूर आणि मी बघल्यावर ती नजर काढायची. मग पुढे काय झाला? पुढे काय, तिच्या नादामध्ये कणकवली कुत्र्याचा होता कुडाळपर्यंत गेलंय. मगे काय कुडाळील्यावर ती दुसऱ्या डाब्यातून तिचं बॉयफ्रेंड दिलो आणि तिका घेऊन गेलो. काय? अरे पण ती तिच्या आयुष्य बाबसा अंगडा होती ना. अरे कसले कर्माचे आई बाबा. म्हणजे अरे ते म्हातारी होते रे. आपली बोलूची पद्धत हा ना, आई बाबा तुम्ही बसा असं काय झालं. काय सांगतो? मी जाते, माझे आई बाबा वाट बघत असतील. रे भावाशी, तुझी लव्ह स्टोरी काय हा? माझी साजनवाली लव्ह स्टोरी हा. म्हणजे मेला ह्या काय? माझी एक बेस्ट फ्रेंड असा जी माझ्या आयुष्यात येता आणि जाता. माझी लव्ह स्टोरी मी तुमका कवितेत सांगते. तिचो प्रियकर त्यांचा हा प्रकरण, तिचो ब्रेकअप, तिचा दुःख, माझो खांदो, तिचा डोका, तो परत येता आणि ह्या परत जाता. म्हणजे अरे फ्रेंड झोन, माझा ढुंगण, तिची लाभ. भावाशी तुझी लव्ह स्टोरी काय आहे? माझा एकतर्फी प्रेम हा. एकतर्फी म्हणजे? गो बघता तुझ्याकडे रे, बघतास काय? थोबड फोडेल. मध्ये काय केलंस? मगे मी आपलं कोकणी उपाय वापरलाय. अरे करणी बिरणी केलंस की काय? करणी बिरणी नाही. अरे या नारळाचे माझ्या आईशीच्या आजचे चुनकापा करून खाऊन घातलंय का? मस्त. आणि काय रे, कोकणी माणसाच्या हातात नारळ दिसलो म्हणजे तू करणीच करता असं असतं काय? परत जर यो विचार केला